हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आता गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे, तर आपण गणपती बाप्पांच्या आवडते उकडीचे मोदक नैवेद्य म्हणून बनवतो। चला तर मग हे तांदळाचे उकडीचे मोदक करण्यासाठी त्याआधी काय तयारी करायची, ते पीठ कसे स्टोअर करायचे, किती प्रमाणात घ्यायचे, चला तर मग तांदळाच्या उकडीच्या मोदकांसाठी आपण आधी पीठ तयार करून घेणार आहोत। सर्वप्रथम आपण तांदूळ घेणार आहोत। हे तांदूळ मी इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहे। इंद्रायणी तांदळाला एक प्रकारचा चिकटपणा तर असतोच, पण याचा सुगंधही खूप छान असतो। इथे तुम्ही तुकडा बासमती किंवा आंबेमोर तांदूळ वापरले तरी चालतील। इंद्रायणी तांदूळ, तुकडा बासमती व आंबेमोर या तिन्हीपैकी एक कोणताही तांदूळ घेतला तरी चालेल। या तांदळांना चिकटपणा तर असतोच, पण त्यांना एक प्रकारचा छान असा सुगंधही असतो। त्यामुळे तांदळाचे उकडीचे मोदक बनवताना नेहमी तिन्हीपैकी एका तांदळाचा वापर केला तरी चालेल। तर आता मी इथे 1 किलो इंद्रायणी तांदूळ घेतलेले आहेत। हे तांदूळ आता आपण छान असे स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहोत। हे तांदूळ आपण हलक्या हाताने स्वच्छ असे धुवून घेणार आहोत। तांदूळ धुताना फार त्याला चोळायचं नाहीये, फक्त एकदा पाण्यातून आपण काढून घेणार आहोत, जेणेकरून या तांदळाला टिकवण्यासाठी जी पावडर लावलेली असते ती निघून जाईल। तांदळाला फार वेळा धुवायचं नाहीये, नाहीतर तांदळाचा स्टार्चपणा व त्याचा सुगंधही निघून जाईल। आता हे तांदूळ छान असे धुतल्यानंतर ते एका चाळणीवरती असे घालून नितळत ठेवायचे आहे, जेणेकरून त्यामधले पाणी असे निघून जाईल। पाच ते 10 मिनिटं आपण हे तांदूळ छान असे चाळणीवरती नितळत ठेवणार आहोत। आता एका सुती कपड्यावरती हे तांदूळ आपण छान असे पसरून घेणार आहोत। तांदूळ रात्रभर सुकवत घालावे, नाहीतर फॅन खाली हे तांदूळ सुकवून घ्यावेत, पण तांदूळ कधीही आपण उन्हामध्ये सुकवायचे नाहीये। तांदूळ छान असे पसरवून सावलीमध्ये सुकवून घ्यायचे आहे। 7 ते 8 तासामध्ये तांदूळ आपले छान असे सुकले जातात। बघा तर मग किती छान असे आपले तांदूळ सुकलेले आहेत। आता हे तांदूळ आपण छान असे गिरणीवरती बारीक पीठ करून घ्यायचं आहे। अगदी गव्हाच्या पिठासारखे आपण याचे पीठ करून आणायचे आहे। बघा तर मग मी हे तांदळाचे पीठ किती छान असे बारीक दळून आणलेले आहे। आता मी हे पीठ छान असे एका बारीक चाळणीने चाळून घेणार आहे। पीठ छान असे चाळून घेतल्यानंतर हवाबंद डब्यामध्ये हे पीठ झाकून ठेवायचे आहे। साधारणतः हे तांदळाचे पीठ महिनाभर टिकते। या तांदळाच्या पिठापासून आपण तांदळाचे उकडीचे मोदक, तांदळाची भाकरी व तांदळाचे धिरडे असे प्रकार करू शकतो। आता आपण या तांदळाच्या पिठापासून तांदळाचे उकडीचे मोदक बनवणारच आहोत। हा व्हिडिओ मी लवकरच अपलोड करणार आहे, तत्पूर्वी तुम्ही हे तांदळाचे पीठ तयार करून ठेवू शकता, जेणेकरून या तांदळाचे पिठाचे वापर करून आपण गणेश चतुर्थीला गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवण्यासाठी अगदी झटपट हे मोदक आपण बनवू शकतो। तांदळाचे उकडीचे मोदक सोप्या पद्धतीने कसे बनवायचे याचा व्हिडिओ मी लवकरच घेऊन येणार आहे। तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व त्याच्या शेजारील बेल आयकॉनच्या घंटीलाही नक्की प्रेस करा, जेणेकरून आपल्या मोदकांच्या रेसिपी अपलोड झाल्या की सर्वप्रथम आपणास पाहण्यास भेटतील। चला तर मग उद्या भेटूयात एका नवीन रेसिपी सहित। तोपर्यंत बाय बाय।